7 फेब्रुवारी रोजी शेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र नागझरी येथून काँग्रेसच्या जनसंवाद अभियानाला प्रारंभ झाला आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांच्या विविध समस्यांसाठी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्यासाठी ही पदयात्रा सुरू करण्यात आल्याचे काँग्रेसच्या वतीने सांगण्यात येत आहे. शेगाव तालुक्यातून शुभारंभ झालेल्या या अभियानाला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून सध्या या पदयात्रेने आता जळगाव जामोद तालुक्यात प्रवेश केला असून काल दिनांक 20 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील ग्राम जामोद, सोनबर्डी, उसरा, चालठाणा व परिसरातील इतरही 4 ते 5 गावातील नागरिकांना भेटून संध्याकाळी 6 वाजता सुनगाव येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, काँग्रेसच्या प्रदेश सचिव स्वातीताई वाकेकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, ओबीसी सेलचे जिल्हा कार्याध्यक्ष समाधान दामधर, डॉक्टर शालिग्राम कपले, शेषराव वंडाळे, दिनेश ढगे, राहुल इंगळे, महादेव गवई, माजी सरपंच मीराताई वंडाळे, ग्रामपंचायत सदस्य कविता ढगे यांच्यासह काँग्रेसचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN न्यूज मराठी करिता गजानन सोनटक्के, सुनगाव. आज आम्ही पाहतो आहे की गेल्या या 11-12 दिवसांमध्ये प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर शेतकरी असेल, आमचा शेत मजूर असेल, महिला भगिनी असतील, कोणत्याच गावात चैतन्य आम्हाला दिसलं नाही. का चैतन्य दिसलं नाही? कोणत्या बाजारात जर आम्ही गेलो, तुमकीचा बाजार असेल, वरवडचा बाजार असेल, पाचोड्याची तीच परिस्थिती आहे. बाजारात गेल्यामुळे केली की परिस्थिती काय आहे तर त्या सर्वांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या खिशातच जर पैसा नसेल तर कोणत्याच बाजारात चैतन्य दिसणार नाही. आणि ही परिस्थिती आपल्या या मतदारसंघामध्ये आपल्याला का पाहायला मिळते आहे तर त्याचा विचार हा झालाच पाहिजे. कारण कोणतीही गोष्ट चांगली झाली किंवा वाईट झाली त्याची कारणमीमांसा झाली पाहिजे. जर आज आमचा शेतकरी संकटात आहे तर तो संकटात का आला आहे तर आपल्या सर्वांना एकच उत्तर दिसेल की शेतकरी घाम काढून कष्ट करून त्याचं उभं पीक ज्यावेळेस कापून घरी आणतो त्यावेळेस त्याला ही इच्छा असते किंवा अपेक्षा असते की त्याच्या कष्टाला मोल मिळेल, भाव मिळेल. आज आमचा शेतकरी त्या ठिकाणी कापूस पिकवून घरी आणतो त्यावेळेस त्याच्या कापसाचे भाव पाडले जातात, कापसाची आयात केली जाते. एवढंच नाही तर त्याच ठिकाणी कांद्याची तीच परिस्थिती असते. आज सोयाबीनचे बाजाराचे भाव जर पाहिले तर 6 ते 7 हजार प्रति क्विंटल विकलं जाणारं सोयाबीन आज 4 हजार रुपये क्विंटल नाही कोणी मागत नाही. आम्ही सोनाळा सगळ्या त्या भागामध्ये गेलो, संत्रा उत्पादक शेतकरी त्या भागामध्ये आहे आणि अनेक युवक आमच्या सोबत येऊन बोलले की ताई आमचा सोनाळ्यातला जो काही संत्रा उत्पादक शेतकरी आहे त्याच्या बागाला त्याच्या विचारायला व्यापारी येत नाही. तीनदा एखाद्या व्यापाऱ्यासोबत सौदा केला जातो तो व्यापारी मध्येच सौदा सोडून चालला जातो. ही हा एक प्रश्न फक्त शेतकऱ्यांची का होते? 7 तारखेला येतो आम्ही या संविधान आम्ही या जनसंवाद अभियानाची सुरुवात केली आणि आता 13वा दिवस जवळपास 142 गाव आतापर्यंत आम्ही झाले. प्रत्येका आधी लोकांना सांगितलं गेलं 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात पडतील, पडले नाही. राम मंदिराचं बांधकाम आम्ही पूर्ण करू. आज आपण पाहिलं असेल संपूर्ण देशामध्ये राम मंदिर उभारलं गेलं त्याची प्राण प्रतिष्ठा झाली अशा प्रकारचा गौरव त्याने केला गेला. परंतु आपण आपले रामभक्त या गावातले काही गिरेस्तील आता 2-3 दिवसाआधी त्यांना विचारा खरोखर राम मंदिराचं काम पूर्ण त्या ठिकाणी झालं का? आज आम्ही जागोजागी गेलो त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं त्या ठिकाणी पूजन प्राण प्रतिष्ठा त्या ठिकाणी होती. परंतु पहिल्यांदा त्या ठिकाणी कळसाची पूजा त्या ठिकाणी केली गेली. आम्ही त्या ठिकाणच्या ब्राह्मणाला विचारलं की महाराज महाराजांनी आम्हाला सांगितलं बाबू तर कळसाची पूजा करा. आम्ही कळसाची पूजा केली आणि त्या महाराजांनी आम्हाला सांगितलं की पहिल्यांदा कळसाची पूजा आणि नंतर प्राणप्रतिष्ठा. आज आपण पाहत असेल आज एक असे दहशत दिसते की भाऊ सोबत आलो मी तो तुमच्या सोबतच आहे म्हणे पण बाहेर निघलो की आमच्या दबाव येते. आता हा दबाव कोणता आहे? हा दबाव आहे त्या मगरुणीचा, हा दबाव आहे त्या सत्तेचा. आणि हा दबाव झुकावून समजतो तो 10-12-14 तिन्ही वेळा एकच पूल होता. हा म्हणजे विकास नाही,
विकास म्हणजे काय? तर आपलं जेव्हा जीवनमान उंचायला आपल्या मुलांना आपल्या पोरांना आपण जेव्हा हे आपलं सर्व आपण जेव्हा लोकप्रतिनिधी निवडतो आपण काय निवडतो की आपल्या धकाधकीच्या जीवनात आपण जळगाला जाऊ शकत नाही म्हणून तू आमचं काम कर.